अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. सांगुळवाडी गावचे ग्रामदैवत श्री भगवती देवी मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा मंगळवारपासून सुरू झाला. या सोहळ्याला खासदार विनायक राऊत यांनी उपस्थित राहत देवीचं दर्शन घेतलं. देवस्थान समितीच्या वतीनं त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार राऊत यांनी मनोगत व्यक्त केलं. काय म्हणालेत राऊत पाहूया. या गावचे ग्रामदेवता भगवती आणि देव रामेश्वर या दोन देवतांच्या मंदिराचं जीर्णोद्धार अत्यंत भक्तिभावे, श्रद्धापूर्वक आणि उत्साहामध्ये आपण सर्वजण साजरा करत आहात. या कार्यक्रमाला मेहनत पाहिजे अशा पद्धतीचा आग्रह माझे सहकारी नितीन रावणे मागच्या 15 दिवसापासून सातत्याने फोन करायचे आणि मग इथे आल्यानंतर खास करून हा सगळा आनंद सोहळा पाहिल्यानंतर माननीय मानकरी सज्जन रावणे साहेब आहेत, सन्माननीय अध्यक्ष दत्ता काटे यांनी आपलं प्रस्तावित केलेलं आहे. राजाराम मध्ये बऱ्याच वर्षापासूनचे सहकारी आहेत. राजेंद्र राणे म्हणजे राजू राणे म्हणतो ना, ते मी त्यावेळेला सांताक्रूजला उपशाखाकडून होतो. तिथपासूनचा माझा अंदाज समर्थक खाली पाठीराखा राहिलेला आहे. माननीय आमचे प्रफुल्ल रावणे, सुरेश रावणे, सतीश रावणे, त्याचबरोबर आमचे मनोज सावंत, मंगेश लोटे, सचिन सावंत, हॅलो हेमंत सावंत, इतर सर्वच सन्माननीय मानकरी, ज्येष्ठ ग्रामस्थ आणि त्या गावातील सर्व भाविक जन, खूप बरं वाटलं. आपण सर्वांनी अत्यंत भक्तिभावे आणि श्रद्धापूर्वक या मातेच्या चरणी आपले योगदान अर्पण करून मातेच्या मंदिराचा हा जीर्णोद्धार समारंभ आपण आयोजित केलेला आहे. आपल्या पूर्वजांनी किती वर्षापूर्वी मंदिराची स्थापना इथे केली याचा इतिहास कदाचित असेल नसेल,
पण गृहीत धरून चालू आहे की आपल्या कोकणातील सर्वच मंदिर सर्व कसं आहे नाही म्हटलं तर 400-500 पूर्वीचीच आहे. आणि 500 वर्षापूर्वीचे आपले पूर्वज त्यावेळेला या गावात आले, त्यांनी या ग्रामदेवतेची आणि इतर देवदेवतांची स्थापना केली, पूजार्चा चालू केली. त्यानंतर तुमची भाग्यवंतांची पिढी अशी निघाली की त्या देवतांचं मंत्राचं भाग्य हे तुमच्या नशिबी आहे. हे काय सर्वांच्या नशिबी नाही मिळत. त्याच्या नशिबामध्ये देवरून फेडण्याचा योग असतो, त्याला जे भाग्य प्राप्त होत असतं. आणि म्हणून मी यापूर्वी सुद्धा कांगवाडीला 2 ते 3 वेळा आलो होतो ना राजाराम त्यांच्याकडे गोंधळाला आलो होतो. त्यानंतर समोरचा टॉवर उद्घाटन करायला आलो होतो. त्यावेळेला विहिरीची मागणी केली होती, विहिरीसाठी आपण निधी दिली, पण जागेचं काही ते क्लिअर होऊ शकलं नाही, त्यामुळे झालं नाही. परंतु आता काठीसाहेब तुम्ही जे सांगितलेलं आहे एवढं सगळं सुंदर मंदिर बांधल्यानंतर त्याचा परिसर सुद्धा तेवढाच आल्हाददायी असला पाहिजे. येणाऱ्या भाविकांना सुद्धा जगदंबेचं किंवा भगवतीचं दर्शन घेतल्यानंतर सुद्धा एक समाधान वाटलं पाहिजे, असा परिसर निर्माण करण्याचं मनामध्ये तुमच्या जी इच्छा आहे. त्यासाठी फक्त एकच विनंती आहे की शासकीय निधी आम्ही तुम्हाला देतो, त्यामध्ये कमी पडू देणार नाही. फक्त त्यासाठी जी बाकीची जी प्रोसिजर कम्प्लीट करायची आहे, आता तुमचा पश्चिम देवस्थान समितीकडे नोंदणी आहे, त्यामुळे तो वर्गामध्ये घ्यायची आवश्यकता असं मला वाटत नाही. परंतु निधीची तुम्ही मागणी करा, त्यावेळेला त्या पश्चिम देवस्थान समितीकडून एक NOC लागेल. त्यामुळे नक्कीच हा मंदिराचा आराखडा सुद्धा ज्या आर्किटेक्ट कडून बनवलेला आहे, तर तुमच्या संकल्पनेतून हा संपूर्ण मंदिराची उभारणी झाली आहे. या आजूबाजूच्या परिसराचा विकास ज्या पद्धतीने तुम्हाला करायचा आहे त्या मनामध्ये निश्चित करा. एक आपला माणूस म्हणून, कारण राहुल तिथे आहे, भाऊ तिथे आहे, तर त्यामुळे नक्कीच अधिकारवाणीने हक्काने जो निधी लागेल तो तुम्ही मागून घ्या. तर हा आज खऱ्या अर्थाने तुम्ही देवरून फेडण्याचं काम सर्वांनी केलेलं आहे. आता ते देवरून फेडत असताना ते देवीचं महात्म्य आणि रामेश्वराचं महात्म्य असंच काम ठेवण्यासाठी त्याचं जर पावित्र्य जपलं पाहिजे. पूजा अर्चा म्हणा किंवा भक्तिभाव त्याची सेवा काहीतरी करणं म्हणा, हे मात्र कायम ठेवण्यासाठी सर्व ग्रामस्थांनी एकजुटीने एक विचाराने इथे नतमस्तक व्हा, तिच्या चरणी नतमस्तक व्हा, पूजा अर्चा करा, आपल्या मनाच्या मनोभावना तिच्या समोर व्यक्त करा. नक्कीच मनामध्ये श्रद्धा ठेवून जर आपण तिच्या समोर भाव व्यक्त केले तर ती प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही, हेच या ठिकाणी सांगू इच्छितो. पुनश्च एकदा आपल्या आनंद सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी मला आपण बोलवलं. आम्ही सर्वजण आलो आहोत. सर्वांच्या वतीने मी भगवती मातेकडे तर नतमस्तक झालेलो आहे, पण आपल्याला सुद्धा नमस्कार करतो. माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.